सरकारच्या विविध खात्यांनी जप्त केलेली पीपीई किट्स वापरात आणण्यासाठी खुली करावीत याकरता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस आणि माजी आमदार मोहन जोशी यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यावर राज्य सरकारने याबाबत माहिती देण्याचे आदेश न्यायालयाने दिले असल्याची माहिती मोहन जोशी यांनी दिली आहे. देशामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये कोरोनाची लागण ही मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. गेल्या 3 महिन्यामध्ये अनेक साठेबाग लोकांनी N95 मास्क असतील, सॅनिटायझर असतील किंवा पीपी किट असतील यांचा साठा केला. पोलिसांनी मुंबई पुण्यासह अनेक शहरांमध्ये त्या ठिकाणी तो माल जप्त केलेला आहे. मी माननीय उच्च न्यायालयांना एक जनहित याचिकेद्वारे एक विनंती अर्ज दाखल केलेला होता. काल माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती PB कोलंबावाला यांच्यापुढे जी सुनावणी झाली आणि त्यांनी महाराष्ट्र शासनाला या संदर्भामध्ये लवकरात लवकर ही माहिती गोळा करून न्यायालयापुढे सादर करण्याचे सांगितलेलं आहे. आज आमचे पोलीस बांधव असतील, आमचे सफाई कर्मचारी असतील, आमच्या नर्सेस असतील किंवा आमचे डॉक्टर असतील यांना आज ह्या सर्व गोष्टींचा अतिशय तुटवडा जाणवत आहे. आणि हा माल जर लवकरात लवकर समाजासाठी जर उपलब्ध झाला तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. आणि म्हणून मी हे जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि मला निश्चित विश्वास आहे की मी ज्या उद्देशासाठी ही जनहित याचिका दाखल केली तर महाराष्ट्रातील आमच्या ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा सर्व पुरवठा होईल आणि एक या टंचाईच्या काळामध्ये या लढाईमध्ये त्यांच्याशी लढताना पण यशस्वी होईल.